ಹಂಗೇಶನ್ಮಿಗೆ ಪ್ರತಿಬಂಧ ಬಾಂಧವಾಂಕ ನಾನಿಮ್ಮ ಇಲ್ಲ ನಮಸ್ಕಾರ मस्त दिस जाला ना मा आता स्प्रिंग समर स्टार्ट जात असची तशी गार्डनिंग आणि म्हणून गांडी खरपूच्या फुरसत ना हा बेल जात अस कोण म्हणून पुढे येता 1 मिनिट हा किट माई इथे अप्रूप कसले आज सकाळी सकाळी वॉक होत गेला अरे किट माई धुमी धुमी कसं नाक अशी कुपून येला कसं चाललंय अवस्था हा नानी माई कोपची नाही माके थंड ग्लास दानी एक गोडा कडको दी पडया मागीर बेसन हांव छंद कुंत गेल्या पुरा सांगता कसं जाल्ले मलारी पैरी पेडिक्यूर करू गेलेली पाया नांकुट वागाचे नांकुटशे भरभरी वाढला ये कोविड म्हणू कोणाका तोंड दाखवच्या नानवे तशी धैर्यारी दोन्हीन मास्क घालून ब्युटिशियन पार्लर गेली पेडिक्यूर मेनिक्यूर पुरा कोरिया म्हणू डबल मास्क घाला कोणाका गुर्ते इकडून जा म्हणू जलारी मी गेले नेक्स्ट चिचारारी कोण बसला ग तुसवे ती पंचादिके माळा माम गेली पार्वती माई वय ती बेसन शिली हा गतस ती नवय तू गेली पंचादिके माळा म तिक्का मास्का भीतर मी गुर्तु कळू नवय उल्लाच्या सूर खेळले मागिरी मिगेल पायाचे तिने त्या नांकुट कट करताना म्हणाली अय्यो तू गेले दोन्ही बोट सुरी बोटापाशी हाडस मू तू भारी जोरू म्हणून म्हणाली हांव सांगले तू मगेल समा गुर्तू ना मग जोरू म्हणू का कसल तू गेला बी फ्रायू म्हणा ती म्हणाली मिगेला मान सांगला कोण भाईन मन शाक पडे दोन्ही ना बाट हाडसता सुरे बटापशी तान्नी भारी जोर भाईन मनश तांगेल बामणा तान्नी हाता हिडिता धरताची म्हणाली हांव सांगले मी गेला म्हणता दोन्ही बाट हाडसलारी स्त्री लक्षण ते मस्त अप्रूप भारी लायक म्हणा कसे किट माई बदलची दोन्ही बाट पायाचे दिगसचे स्त्री लक्षण आम्ही एक पेटी बेलोर हळबिडावतना आमगेले तोयक गाईड आशिलो ताणे प्रति शिलेचे भाईमन शालते पायाचे त्या शिल्पाचे विषय सांगताना ताणी म्हणाले असले दोन्ही बाट असुचे बदेची भारी लायक म्हणून जलार आम्ही दोन्ही बाट सान आशिल्यांक आमी केन्नेची तेगडसून उलयनाची एप्रिशिएट करताची एकंतलाले एकक लक्षण वैकी नाही तिक्को पहिलो ती म्हणाली आता कळत बुळे तू तोंड पण केल्लारी उज्जू खाऊन इंगळ खाऊची मनीस तू म्हणाली मागत को पहिलो हा मग त्या पेडिक्युराच्या हुन उद्दाक पाया घालची असपडे तिची बोडा रकोया म्हणलेतले मागीर हांव सांगले तुका इंगळ जायवे भाई उज्जू खाऊन इंगळ खाऊन तुका पेटोवन दिता म्हणून 1-2 किलो इंगळ पेटोवन दिला जितिका हा तशी म्हण पैरी वतना तांगे घरा लागी बामण बायल बेसून शेगडीरी इतली इंगळ घालून हापळ बजित असाची हापळा पुरमळा बदलाक घाणी गुवाची हा तुगेल हागेल इंगळ वेतो वय निगेलो इंगळ वय आणि कसं करचे आणि हापळ बाजूची नाही तीने बार्बेक्यू पुरा ताजिरी कोरता सगळे महिन्याचे सप्लाय ते खाऊन दिता उज्जू खाऊन इंगळ काही कसा कर्म पार्वत माईला येता आणि 1-2 कडेन माका काटा पूजसा येत नानी माये गम्मतस किट मायेनी पार्वत मायाम गेले तुमके कोणाकईची इंगळ जाय जलारी हापड बाजू का जवो तुमगेल बामणाले शर्टाक इंगळा इसरी जाय जलारी आमक सांग्याची आम्ही शिपिंग फ्री कोण दिताची मस्त स्टॉक आसा आमगेल किट मायेला